आयच्या खाशेल्या कार्यावळीन तुमकां सगळ्यांक येवकार. आमी जाणा की छत्रपती शिवाजी महाराज आनी छत्रपती संभाजी महाराज यांचो इतिहास कितलो व्हडलो आसा. तसोच मराठा एम्पायर जे असले तेंचो इतिहास सुद्दां खूब वास्ट आसा. आमी आयज आसा बेळगांव हांगासर आनी बेळगांव हांगासरल्या मराठा मंदिर हांगासर भव्य शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन आयज हांगासर जाला. जे रोटरी क्लब ऑफ बेळगांव आसा साऊथ हेंच्यांनी ह्या कार्यक्रमाचें आयोजन केलां. आमी भितर वयतले जाणून घेतले की वेगवेगळी जी शस्त्रां आसा ती शस्त्रां कसली आसा. शस्त्रां वेगवेगळी जी त्या वेळार त्या काळाचेर जी यूज जाल्ली त्या शस्त्रांची आमी म्हायती जाणून घेतले. हा जो आपण हे देखावा बनवलेला आहे हे फक्त आजच्या पिढीला माहिती व्हायला पाहिजे की आमचं इंडियन हिस्ट्री काय आहे, पोरांना समजायला पाहिजे. त्याबद्दल आमचं हे एक उपक्रम आहे म्हणा. त्याच्याबद्दल की लोकांना जाणायला पाहिजे की आमचे ॲन्सिस्टर्स कसे होते आणि त्यांना ह्याच्यामधून काय शिकायला मिळते. त्याच्यासाठी आम्ही हा देखावा भरवलेला आहे. हे स्पेशली काय आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या टाईमचे हे सगळे शस्त्र जे वापरलेले आहेत ते सगळं देखावायला ठेवलेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आपलं जे नेव्हीचे मेन आपले भारतामध्ये जे मेन नेव्ही स्थापना झाली त्याचे मेन शिल्पकार आहेत छत्रपती शिवाजी महाराज. तो त्याचे पण छोटे छोटे प्रतिकृती म्हणजे छोट्यापासून मोठ्या जहाजपर्यंत जे वापरले गेले त्यांच्या काळात ते कसे होते आणि काय होते. आणि बेसिकली तुम्ही जर बघायला गेला की ते प्रतिकृती ते फक्त वाऱ्यावर चालणारे जहाज आहेत, त्याच्यामध्ये इंजिन नव्हतं की काय नव्हतं. सो त्याचं आम्ही दाखवत आहे की टेक्नॉलॉजी आपल्या इंडियन नेव्हीमध्ये कसं डेव्हलप झालं. सो आपल्या पूर्वजांना जाणण्यासाठी जे आपले छत्रपती शिवाजी महाराज आमचे दैवत आहेत म्हणा किंवा एक आयडल आहेत म्हणा, त्यांच्याकडून शिकण्यासारखं भरपूर होतं. सो हे एक आमचा प्रयत्न आहे की आजच्या पिढीला जनरेशनला माहिती पाहिजे की कसे आमचे ॲन्सिस्टर्स होते आणि कसं हे आमचं इंडियन हिस्ट्री किंवा इंडियन कल्चर किती रिच आहे आपल्याबद्दल ते जाणण्यासाठी आहे. आता हे जे आम्ही उपक्रम जे केलं आहे ते लहान मुलांसाठी फ्री ठेवलेलं आहे. म्हणजे एस्पेशली आपलं जे फ्युचर जनरेशन आहे ते आपले लहान मुलं आहेत जे पुढचे लीडर होऊ शकतील. ते आपली भारतीय संस्कृती जाणायला पाहिजे इरिस्पेक्टिव्ह ऑफ कास्ट क्रीड, की आपले जे राजे आहेत किंवा आपले जे वंशज आहेत कसे राहत होते, कसे मेटिक्युलसली प्लॅन्ड होते आणि जीवनात इट इज अ वे ऑफ लाईफ म्हणतो. आणि जे वे ऑफ लाईफ आहेत हे आजच्या पोरांना हे एक शिकवणी मिळू दे म्हणून हे आपण भरलेलं आहे. आत्ताच्या सध्याच्या यंग पिढीमध्ये जे मोबाईलमध्ये व्यस्त आहेत यांना थोडं बाहेर काढण्याचे प्रयत्न करून आम्ही आपली हिस्ट्री काय आहे, शिवाजी महाराजांचे विचार आजच्या यंग पिढीमध्ये यावेत या विचाराने हे आपण प्रदर्शन केलं आहे. यात आपण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे वापरलेले युद्धामध्ये जे वापरलेले बरेच शस्त्र, त्याचबरोबर शिवाजी महाराजांच्या बरोबर जे असणार सरदार जे तानाजी मालुसरे असू देत, यशाजी कंक राहू देत, मोहिते बंधू राहू देत, घोरपडे बंधू राहू देत, यांनी जी वापरलेली शस्त्र म्हणजे सरदार घराण्याने सरसेनापतींनी जी वापरलेली युद्धामध्ये वापरलेली शस्त्र या ठिकाणी आम्ही मांडली आहेत किंवा प्रदर्शनं ठेवली आहेत. तर याचा पूर्ण जनतेने किंवा गोव्याच्या लोकांनी याचा अनुभव व्हा. जे शिवाजी महाराजांच्या गळ्यातील पवित्र कवड्यांची माळ या ठिकाणी ठेवण्यात आली आहे. आज बरेच स्टुडंट अंदाजे एक 5,000 स्टुडंट ऑलरेडी येऊन बघून गेलेले आहेत. आता दुपारची वेळ असल्याकारणाने थोडी रश कमी आहे, तर नक्कीच संध्याकाळी भरपूर रश होईल असा आमचे जे अंदाज आहे. तर बरेच म्हणजे नौदलाची सुरुवात महाराजांनी कशी केली भारतामध्ये याच्याबद्दल आपण मुलांना अभ्यासक्रमामध्ये जे आहे ते इथं आपण सांगणार आहे. शस्त्र कशापासून बनलेली आहेत, कुठल्या
साली वापरलेली आहेत आणि कुठल्या युद्धात वापरले आहेत याचंसुद्धा आम्ही त्यांना शिक्षण देणार आहे, मुलांना देणार आहे. हा एक इव्हेंट आपण रोटरी क्लब बेळगाव साऊथकडून पुढं घेतलेला आहे की नवीन पिढीला शिवाजी महाराजांची विसर होऊ नये या दृष्टीतून आणि शिवाजी महाराजांचे विचार जे महिलांच्याबद्दल असो, जे आपले आई बहीण असंच म्हणून बघत होते, हे विचार आजच्या मुलात जे करून आज घटना काही घडत असेल त्याच्या म्हणजे त्याला कुठंतरी आळा बसू देत या विचारांना मी शिवाजी महाराजांचे विचार आजच्या तरुण पिढीत यावे यासाठी हे प्रदर्शन भरवलेलं आहे. बाहेर जे आम्ही बघितलं की रांगोळी आहे ती कोणी काढलेली आहे, कोणत्या मुलांनी काढली? रांगोळी आपल्याकडे साई इन्स्टिट्यूटचे नाशिकवरून कलाकार आले होते. ते 17 कलाकार आले होते. त्यांना एक रांगोळी पूर्ण करण्यासाठी म्हणजे त्या रांगोळी पूर्ण करण्यासाठी 36 ते 40 तास असे लागलेले आहेत. आणि ते रांगोळी बघितला तर आजचे डिजिटल फोटो त्याच्या म्हणजे कमी पडतील म्हणजे म्हणजे आजच्या डिजिटल फोटोपेक्षाही सुंदर या मुलांनी ती रांगोळी काढली आहे. ते नाशिकवरून आले होते. त्यांचे साई इन्स्टिट्यूट याचं नाव होतं. त्याचे कॉम्पिटिशन होतं. हो, कॉम्पिटिशन होतं. त्या प्राइजेससाठी ते येतील अशी आमची आशा आहे.